आत्ता जस्ट आलेली आहे, खाली जाऊन आली आहे बागेमध्ये. अनुला खेळायला घेऊन गेलेले होते, तर आता आलेले आहे. अनुचे हँडवॉश केलेले आहेत आणि आता वाजलेले आहे 6. तर आता मी स्वयंपाकाला लागणार आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आणि मला उपवास नसतो, परंतु आईंना उपवास असतो. त्यामुळे आता मी त्यांच्यासाठी काहीतरी छान बनवायचा विचार करते. खीर बनायचा विचार करते, पण बघते आता दूध किती आहे किंवा आणायला सांगते. नाहीच बनवणं झालं तर मग श्रीखंड पण आहे. मग आम्ही म्हणजे काहीतरी एक गोडाचा पदार्थ ताटात असावा म्हणून, बाकी काही नाही. तर आता बघते भाजीला पण काय करायचे ते अजून काही ठरवलेलं नाही आहे. आता बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा देवाला दिवा लावून घेते आणि मग बोलते. तर आता इथे मी दिवा लावून घेते आहे. तर दिव्यामध्ये तेल संपलेलं होतं, त्यामुळे मी यामध्ये तेल काढून टाकून घेते आहे. तर मी देवाच्या दिव्यासाठीची तेलाची जी भरणी आहे तर ती वेगळीच ठेवलेली आहे आणि आपलं जे खाण्याचं तेल आहे तर ते वेगळं ठेवलं आहे. म्हणजे दोन्ही तेलं वेगवेगळी असली की उष्ट तेल देवाला जात नाही. तर इथे मी दिवा लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर मस्त छान व्यवस्थित नमस्कार करून घेतला आहे आणि खूप छान आणि प्रसन्न वाटत आहे. त्यानंतर मी स्वयंपाकालाच लागणार होते, परंतु उत्कर्ष घरी आले आणि ते म्हणाले की आज आपल्याला बाहेर जेवायला जायचं आहे. तर आई अण्णांना घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहोत. तर हे बघा तुम्ही माझ्या मागे, हे आहे हॉटेल. हे कुठलंही मंदिर नाही आहे, तर हे आहे हॉटेल. तर ते कसं आहे मी तुम्हाला पुन्हा एकदा व्यवस्थित दाखवते. तर हे बघा आम्ही सगळे इथे जेवायला आलो आहे. हे आहे श्रीकृष्ण हॉटेल, जे की आहे सोलापूर रस्त्याला जाताना. आणि खूप सुंदर, इथे नावाप्रमाणेच आहे श्रीकृष्ण हॉटेल आहे म्हणून त्यांनी छान असा श्रीकृष्णाचा छान देखावा इथे त्यांनी तयार केलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. हे बघा. तर इथे मी अनु आणि अण्णा ह्यांचे खूप या सापावर बसून असे फोटो काढलेले आहेत आणि अनु त्या सापाला घाबरत आहे, परंतु खूपच सुंदर आहे. मी तुम्हाला सगळं पुन्हा एकदा दाखवते. हे बघा इथे गाय वासरू, त्यानंतर श्रीकृष्णाची मूर्ती, श्रीकृष्ण लोणी खाताना आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात जास्त मला जे काही आवडलं असेल तर ते म्हणजे मस्त छान झोक्यावर हे बघा इथे तुम्ही बघू शकता श्रीकृष्ण आणि राधा बसलेले आहे. तर हे मस्त छान श्रीकृष्ण प्युअर व्हेज त्यांनी हॉटेल आहे. खूपच छान डेकोरेटिव्हली मस्त छान सजवलेलं आहे. आल्या आल्या असं कुठल्या तरी मंदिरात आल्यासारखं वाटतं, परंतु आपण हे मंदिरात आलेलं नाही आहे तर हॉटेलमध्ये आलेलो आहे. इतकं सुंदर देखावा त्यांनी इथे उभारलेला आहे, त्यामुळे लोकांची अतिशय गर्दी होते. कारण एकतर म्हणजे प्युअर व्हेज आहे आणि त्यानंतर देवाचं म्हणलं की थोडंसं लवकर ॲट्रॅक्टिव्ह पण होतात. आणि इकडे तुम्ही बघू शकता इथे देखील त्यांनी बसण्याची थोडीशी शेड टाकून व्यवस्था केलेली होती. त्यानंतर वरती पण बसण्याची व्यवस्था आहे आणि त्याच्या खालीही देखील आहे, कारण गर्दीच एवढी होती की त्यांना आय थिंक सो की जागाच पुरत नसेल. तर तुम्ही बघू शकता. हे बघा हा जिवंत देखावा वाटतो, कारण हे जे आहे ना तर हे थोडंसं असं हलणारं आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि खूपच सुंदर. त्यानंतर उत्कर्षला लागलेली आहे भूक, त्यामुळे त्यांनी ऑलरेडी टेबल पकडून ठेवलेला आहे आणि आता आम्ही सगळे बसलेलो आहोत. स्टार्टर मागवलेलं आहे. आम्ही सगळेजण इथे बसलेलो आहोत. आई, अण्णा, मी आणि उत्कर्ष आणि अनु उत्कर्षच्या मांडीवर आहे. त्यानंतर स्टार्टर झाल्यानंतर थोड्याच वेळात इथे जेवण आलेलं आहे. जेवणामध्ये आम्ही त्यांची जी स्पेशल डिश आहे किंवा स्पेशल जी भाजी आहे तर ती मागवली. तर जेवण झाल्यानंतर आम्ही थेऊरला आलो आणि तुम्ही बघू शकता खरं तर हे ऑलरेडी ठरलेलं होतं. घरी जेवण करून मग आम्हाला थेऊरला निघायचं होतं, परंतु बाहेरच जेवण केलं. मग उत्कर्ष बोलले की आपण असंच थेऊरला जाऊन येऊया. जेव्हा मनात येतं तेव्हा आम्ही थेऊरला एक चक्कर मारतो आणि गणपती बाप्पाला छान भेटून येतो. तर हे बघा आम्ही इथे आलेलो आहोत आणि आता गर्दी खूपच कमी आहे, म्हणजे ऑलमोस्ट नाहीच आहे. अदरवाईज इथे उभं राहायला पण जागा नसते, एवढी गर्दी असते. संकष्टीला वगैरे तर खूप गर्दी असते आणि आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही आहे, त्यामुळे मी व्हिडिओ काढलेला नाही आहे. तर हे बाहेरून मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर. इथे देखील आल्यानंतर खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर बाहेरच्या देवाचं दर्शन आम्ही घेतो आहे. आतमध्ये व्हिडिओ अलाउड नव्हता, त्यामुळे मी मोबाईल बंद करून ठेवला होता. तर मस्त छान वाटत आहे. मी तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवते. अनुच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण या मंदिरात आलो होतो. तो व्लॉग तुम्ही बघितला नसेल तर तो नक्की बघा. त्यामध्ये देखील मी मंदिराचा जो परिसर आहे तर तो दिवस असताना शूट केलेला होता.